चार आणि चार आठ. भेद काय झाला? हा तळीचा बेद लागला. मध्यंतरी मोठा आवाज घातला तरी आला. पाण्याचा झरा लागून गेला. हा. इकडे तिकडे पाणी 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 काढलं. काठी मामलीचे पाणी काढलं. मध्ये मध्ये अचानक पाऊस पडतो तो तोच वाटतो. त्याच्यामुळेच तो नाही की काय एक डोळं स्वच्छ धुवून घेतो. हा. त्या उंच वाळून घेतो. हो नाही जी. हो जानवा भरवितो. होय, परिता घरी जायचं. हो नाही जी. काय याला सुद्धा कारण का दिलं नाही ते. हा. एकदा हे जानवं धुण्यासाठी परिताकडे गेलो होतो. परिताने काय केलं माहित आहे? हे जानवं धुतलं नाही ते नाही, मात्र याचा एक एक दोरा काढून आपल्या मुलाच्या आणि बायकोचा त्याच्यावेळी गाठ मारून त्या दिनापासून ठरविलं हे जानवं पुण्याच्या परिताकडे द्यायचं नाही, स्वतःच जानवं स्वतः धुतलं पाहिजे. हो भटजी महाराज, हा पूर्व चमत्कार. असा कोणता? जानवर काढताना वरून काढलं, परिधान करताना खालून गेला. नाही, आपला प्रश्न योग्य आहे. हा. आम्ही असं काय केलं माहित आहे? एकदा कामानिमित्त आम्ही गोवा प्रांताला गेलो होतो. हा. तिथं गेल्यानंतर एका कलावतीच्या 2 सुकन्या आम्हाला मिळाल्या. हा. त्या मला म्हणून लागल्या, हा. भटजी महाराज जानवं काढताना वरून काढावं आणि घालत्या वेळी खालून ढकलावं. हा किस्सा मी चिरवत इथपर्यंत तसं केलं. कुणाचाही ऐकता की का? ऐकण्यासारखं जर असेल त्याचं जरूर ऐकावं. देवाला स्नान करून घेतो. बडा बडा हो, बडबड फक्त तुमचीच आणि आमची चालू आहे. तुळतुळतंय काय? तुळबुळ अजिबात नाही. हा, तुळतुळतंय काय? हो नाही जी. काय? बडबड आणि तुळतुळ या 2 शब्दाचा भावार्थ आपल्या ध्यानी आला नाही. ही आमची घारी आहे. या घारीचं तोंड आहे लहान आणि डेर आहे मोठा. गाडीचा. तो आमचा नव्हे, घारीचा. पाण्यात उतरल्यानंतर बडबडाचा आवाज होतो. पुन्हा शे घेतल्यानंतर तुळतुळाचा आवाज होतो आणि शुद्ध हो आमच्या ब्राह्मणांचा शब्द आहे. आणि असं करण्याला कारण काय? अपरात्रीची वेळ आहे. आमच्या देहाला श्रम नको, पुन्हा पुन्हा विरुद्धी जायला नको. पुढे एकाच धारीत आम्ही सर्व काम करून घेतो. आळशी दिसताय. हो आळशी नाही, आम्ही फार हुशार हा. आहोत. हो नाही जी. काय? अहो गांधव जातो समजा मला. कालीवरती झाला हा. चंदनान समर्पण. प्रथम तुम्ही का लावलं? प्रथम स्नान कोणी केलं? आम्ही गेलो. इथेच पण केलं. ते येऊन तुम्ही गेला. हा, म्हणून मी लावलं. हा. महागणपती चंदनान समर्पण. महागणपती अवतार समर्पण. महागणपती महागणपती काय? पूजा झाली पण घाई वगैरे घोटाळा झाला. कसला घोटाळा? आम्ही होता आणायला विसरलो. मग आता काय करणार? उपन्यास तरी आता उपनैवेद्यावर भागवून घ्या. त्यासाठी तुम्ही बाजारपेठ जवळ आहे, तिथे काय भेटते काय तो बघा. असं करतो, त्या बाजाराच्या नावानं पाणी सोडतो. हो? मार खाऊन जायचंय की काय? एवढे वर्ष कोणी मारलं नाही. आता आता कोणी मारतील. मारलं. कोणी कोणी मारलं. हो हो. काय कशाला मारलं? बाजारपेठ जाईल पाहून लोकांची उद्या गर्दी होईल. हो नाही जी. आम्ही इथून पाणी सोडलं, बाजारपेठ वाहून द्यायला. हो, आमच्या बोलण्याचा मुद्द्यात आपल्या ध्यानी आला नाही. बाजारपेठच्या नावानं पाणी सोडतो म्हणजे बाजारात नव्हे, एका एका पदार्थाचं नाव घेऊन या देवाच्या चरणावरती अर्पण करून पाणी सोडतो असं आम्ही म्हणालो. हा देवा खा लागान समर्पण. हा देवा खा पर्याय समर्पण. आम्ही हो, आमचा देव तुम्हाला का मत्स्याहारी वाटला की काय? आठवण आली तुम्हाला? असले तुम्ही खाता ते नव्हे, हा देव मायासारखा शुद्ध शाकाहारी आहे. पेडवे कसले देताय? हे तुम्ही खाता ते नव्हे. मेवा मिठाईच्या दुकानात हा. खव्याचे चपटे आणि गोल आकारचे बनलं, त्याला काय बोलतात? पेढे म्हणतो, पेढे. ब्राह्मणी भाषेत पेढे म्हणते, देवाला अर्पण केले. हा. हा देवा खा खाजान समर्पण. हा देवा खा खाजान समर्पण. वेद म्हणजे काय? हे तर माहित नाही. नाही. पण नाही जी, खाजान पण शुद्ध खातं ते काय हो? गुळाचा पाक राहतो. व्यापारी लोक सकाळी ते विकून त्याचे वेदाने पैसे गोळा करतात. त्याला वेदाचं म्हणतात, ते देवाला अर्पण केलं. हा देवा खा भंडारान समर्पण. आणि काय नवीन पदार्थ की काय? म्हणजे प्रथम नाही का? होय. हो नाही जी. काय? भाद्रपद शुद्ध चतुर्थीच्या दिवशी हे गणपती गजानन यांच्या आमच्या सर्वांच्या घरी येतात. तुमच्या घरी येतात? आम्ही हिंदू आहोत, आमच्या घरी येतो देव. तुम्हाला काय संशय आहे की काय? संशय नाही. संशय असेल तर हे बघा. हा ते पाहिलं. हा. संशय नाही, विचारून घेतो. आम्हाला यायला बरं. त्या दिवशी सुवासिनी स्त्रिया प्रातःकाळी उठून हा. सचिन स्नान करून सुचिलभूत होऊन पंचपर्वांचं सुग्रास भोजन बनवून आणि त्या पंचपर्वाच्या सुग्रास भोजनात या देवाचा आवडीचा पदार्थ असतो. हा. आलू चपटा वरून
वाठोळा करता हा. त्याला काय बोलतात प्रचारात आम्ही त्याला मोदक म्हणतो. आम्ही ब्राह्मणी भाषेत त्याला भंडाराचा म्हणतो तो देवाला अर्पण केला हा. तुझा काही नैवेद्य झालं हा. आता राहिली देवाची आरती हा. तुला काय? हे त्या तुलारी गा बापूला गंजालो, गा बापूला गंजालो. गंजाय बाबा, पाऊस पडला, पडायला गाणं, तो येतीचा तुळो, तो येतीचा तुळो. काय तुळो, काय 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 नंदा बोलो तुझ्या तुळो, बोलो तुझ्या तुळो. बाबा तुळो, बाबा तुळो. राजा उन्हाचा, जय देवा, जय देवा, जय गंगो देवा, जय गंगो देवा. काय आरतीची सुरुवात तुम्ही चाल केलं हा. आम्ही तुम्हाला प्राधान्य न दिलं पण आम्ही आरती बोलायला सुरुवात केली मग ते त्या- शेवटी काय म्हटलं काय चुकीचं आपल्याला म्हणाला? जमत नाही तर म्हणायची नाही काय शेवटी काय म्हटलं ओ जमत नाही असं समजू नका जातीच्या ब्राह्मणाजवळ आरती येते असं झाला काय चुकीचं म्हणाला सर्वांना सर्व येत असं थोडं. हा पण आम्हाला येत आहे शेवटी काय म्हटलं करू वाईट तुझं खायलो म्हणजे काय या देवाला अपशब्दाने आम्ही बोलणार नाही आणि उच्चारण सुद्धा नाही त्याचं देवाचं निरीक्षण करा मदत करतो आम्ही. हा देव त्रिकुंडाने युक्त आहे होय. पण बसण्याचं वाण म्हणतो युक्त. त्या हुंदराला पाहिलं आणि आमचा राग अनावर झाला त्याने काय केलं त्याने काय केलं माहित आहे काय? हे सोहळं बरेच दिवस होऊन आणि पुढचं दाबून ठेवलं होतं बरेच महिने उद्योग नव्हता हा. पण याने येऊन उद्योग केला खाऊन पुढचं हो त्याला बोलल्यावर देवाला राग येणार देवाचं वाहन आहे ते त्यासाठी त्याचा गौरव करा त्याचाही गौरव केला. जय देवा, जय देवा, जय गुरुदेवा, जय गुरुदेवा. हरिवारी रामो, रात्रीच्या प्रहरी, वारीचा गाण्याचा, गाण्याचा गाणी, गाण्याच्या गजर, गाण्याच्या गजर.